आ आ आई. येस. ब ब बदक. क क कणीदार. आ? ख ख खमंग. ग ग गोकुळतू. हा. अगदी घरच्यासारखं. कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. मी माननीय दीपक केसरकर साहेब, माननीय उदयजी सामंत साहेब, आंग्रे साहेब व इतर मान्यवरांच्या उपस्थितीत मी त्या ठिकाणी माननीय मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन त्या ठिकाणी प्रवेश केला. त्यावेळी त्यांनी मला सांगितलं की तुम्ही पक्षासाठी काम करा, संघटना वाढवा, पक्षासाठी जो काय निधी लागेल, विकास कामं जी काय असतील ते आपण पूर्ण करू आणि घराघरात तुम्ही शिवसेना नेऊन पोचवा. जे काय सहकार्य असेल ते आम्ही तुम्हाला करू. तुमच्यासारखा एक मोठा पदाधिकारी शिवसेनेमध्ये येतो. नेमकं या पाठीमागचं काय कारण होतं? कारण ऑप्शन बरेच होते तुमच्याकडे, शिवसेनेचीच निवड का केली? शिवसेनेची निवड करण्याचं कारण एकच आहे की आता आम्ही बाळासाहेबांवर प्रेम करणारे कार्यकर्ते आहोत. त्यामुळे जायचं तर आणि काय केल्यानंतर शिवसेनाचा योग्य निर्णय होता आणि त्या अनुषंगाने आम्ही जिल्ह्यात शिवसेना वाढवण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करू. तुम्ही ओबीसी जिल्हाध्यक्ष होता. तुम्ही अचानकपणे हा निर्णय घेतला, ग्रामपंचायतची इलेक्शन झाली आणि त्यानंतर तातडीने आपला राजीनामा दिला. यामागचं नेमकं कारण काय? यामागचं नेमकं कारण म्हणजे पक्षातील अंतर्गत गटबाजी, विश्वासात न घेणे, परस्पर निर्णय घेणे. एखाद्या जिल्हा प्रमुखाला जर ओबीसीच्या त्या निवड प्रक्रियेत सक्रिय नाही केलं तर ऑप्शन नसतात ना. त्यामुळे हा निर्णय घेतला गेला. जर यावेळीच गरज नाही तर भविष्यात ते विचार करणार नाही. आगामी जिल्हा परिषद ही नांदी आहे का आपला प्रवेश? नाही, असं काही नाही आहे. पक्षाचं काम हीच नांदी आहे आणि संघटना वाढवणे हाच विचार आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.